बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. प्रत्येक व्यक्ती आपला वाढदिवस साजरा करून इतरांकडून शुभेच्छा स्वीकारतो. अनेक नेत्यांचे जल्लोषात वाढदिवस साजरे होतात, पण एखाद्या झाडाला अनेक वर्ष झाली तर त्याचा वाढदिवस साजरा करताना कधी पाहिलं नाही. मात्र याला संगमेश्वर तालुक्यातील कुंभारखाणी गडगेवाडी अपवाद ठरली आहे. त्यांनी चक्क जुन्या पुरातन आम्र वृक्षाचा वाढदिवस ग्रामस्थांनी साजरा केलाय. कुंभारखाणी येथील गडगेवाडी ग्रामस्थांनी हनुमान जयंतीचं औचित्य साधून वाडीतील तरुणांनी एकत्र येऊन ही कल्पना साकारली. हल्ली जंगलतोड वाढली आहे, त्याचे दुष्परिणाम सुद्धा पाहायला मिळत आहेत. मात्र अशी काही माणसं आहेत ती निसर्गावर प्रेम करतात, झाडांचं महत्त्व जाणतात. आजही गावागावात असे अनेक वृक्ष आहेत जे पुरातन आहेत, 2 पिढ्या त्यांचं अस्तित्व टिकून आहे. त्यापैकीच संगमेश्वर तालुक्यातील कुंभारखाणी गडगेवाडी येथील एक आम्र वृक्ष त्याच्या पुरातन अस्तित्वाची साक्ष देतोय. या झाडाचा वाढदिवस ग्रामस्थांनी साजरा केला. यावेळी झाडाचं महत्त्व काय हे गावातील ज्येष्ठ नागरिकांनी तरुणांना समजावून सांगितलं. जेव्हा तरुणाई सुद्धा झाडाचं महत्त्व काय हे लक्षात घेऊ लागली आहे. आजकाल वृक्षतोड सर्रास केली जाते. या वृक्षतोडीमुळे जंगल नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. जंगलातील प्राणी मानवी वस्तीत शिरकाव करताना आपण पाहतोय. हे कुठंतरी थांबायला हवं. या उद्देशानं वाडीतील तरुणांनी एकत्र येऊन पूर्ण वाडीतील मंडळींना एकत्र आणून आगळा वेगळा कार्यक्रम साजरा केला. त्यांच्या निसर्ग प्रेमाचं सर्वांनीच कौतुक केलं. वाढदिवस साजरा करताना ज्येष्ठ नागरिकांनी या झाडाची पूजा केली, हार अर्पण केला, झाडाविषयी माहिती दिली. उत्कृष्ट अशी सजावट करून ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते केक कापण्यात आला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.